मनातल्या शब्दांना आज आवाज देते मी. हसऱ्या चेहऱ्यामागची खरी दाखवते मी. सगळ्यांसाठी जगताना स्वतःलाच हरवले होते. स्वप्नांच्या वहीत माझ्या पानं कितीतरी भरली होती. कधी आई, कधी मुलगी, कधी कोणाची सून झाले. पण मी म्हणून जगायचे दिवस कुठेतरी हरवून गेले. ओठावर हसू ठेवून डोळ्यात पाऊस दाटायचा. मनातल्या वेदनांना शब्द मात्र सापडत नाही. आज ठरवलंय थांबायचं नाही. मनातलं सगळं जगासमोर मांडायचं. कधी मी कमजोर नाही, मी शक्ती आहे. मनातली मी, हीच माझी खरी ओळख आहे. जखमा असूनही उभी आहे हसत, कारण मी अजून जिवंत आहे, मनात धडपडत. मनातल्या शांत कोपऱ्यात मी अजूनही बसली आहे. आरशात रोज दिसते पण ओळख पटत नाही. हसऱ्या चेहऱ्यामागची वेदना कोणालाच दिसत नाही. लहानपणी स्वप्न होती, आकाशा एवढी मोठी उडायची. उडायचं होतं मुक्तपणे. पंख होते लहानसे तरी. कधी आईची माया झाले, कधी बाबांची शान झाले, कधी भावाची ताकद झाले, कधी घराची ओळख झाली. लग्नाच्या त्या उंबरठ्यावर नाव बदललं, घर बदललं, पण मी मात्र तिथेच कुठेतरी अडकले. सून म्हणून जबाबदाऱ्या, पत्नी म्हणून कर्तव्य आली. स्वतःसाठी जगायची वेळ नकळतपणे मागेच राहिली. ओठावर हसू ठेवलं, डोळ्यात अश्रू दाटे. रात्रभर जागूनही सकाळी पुन्हा हसत उठले. कोणी विचारलं नाही, तू ठीक आहेस ना? कारण सगळ्यांना दिसली उभी असलेली मी. पण मनात वादळं होती, शब्दांना किनारा नव्हता. रडायचं होतं खूपदा, पण खांदा कोणाचा जवळ नव्हता. आज मात्र ठरवलंय मी, स्वतःलाच पुन्हा शोधायचं. मनातल्या प्रत्येक जखमेवर शब्दांचं फूल उमलवायचं. मी फक्त नात्याची ओळख नाही, मी स्वतःची ओळख आहे. मनातलं मी आज बोलतीये, भीतीची साखळी तोडतीये. जगाला नाही, पण स्वतःलाच नव्यानं शोधतीये. जखमा आहेत, वेदना आहेत, तरीही मी उभे आहे हसत, कारण मी अजूनही जिवंत आहे स्वप्नांसाठी धडपडत.